व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, मी तुमचं नाव घेते का? नाही ना. तुम्हाला काय एवढी पंचायती पडलीये? उठता बसता बोलता येता जाता. अरे तुम्ही आमच्या मिंद्यात आहे, आम्ही तुमच्या मिंद्यात नाहीये. तुमच्यावरती आहे ना आमचे उपकार आहेत, तुमच्यावर आमचे उपकार नाहीत. उलट तुमची मेहरबानी म्हणा, समजलं का? काय बोलताय वरी तोंड करून? हा मादर चोत लोकांनो, हा शानपणा करताय का? गप्प बसते ह्याचा अर्थ. आणि हे काय व्हिडिओ असले बनवते. तुम्ही तुमचं बघा. मी फक्त व्हिडिओ बनवते तसले, पण मी जे तसले व्हिडिओ बनवते ना, तुम्ही तसलं काम करता. समजलं का? जर मी तिथं नसले, जिथं तुम्ही ते तसले काम करता ना, तरी सुद्धा माझी खबरी तुमच्यापर्यंत आहेत, हे विसरू नका. मला फोन करून सांगतात, कळलं? हा शिस्तीत राहावा. म्हातारपणाला भाऊ चळलात.